नाही ते आम्हाला म्हणायचे की हे सरकार पांढऱ्या पायाचं आहे. अरे तुमचं सरकार आलं नाही तेव्हापासून राज्यामध्ये इतके संकट सुरू झाले, आता अतिवृष्टी झाली आणि या राज्यातील सर्व शेतकरी अडचणीत आला आहे. मग आता मला सांगा की शेतकऱ्यांना अडचणीत आणणारे पांढऱ्या पायाचे आहेत का करोनामध्ये अत्यंत चांगलं काम करणारे पांढऱ्या पायाचे आहेत. बोलणं सोपं असतं, प्रत्यक्षामध्ये काम करणं किती कठीण आहे हे आता मला वाटतं या सरकारच्या लक्षात येतं. ही अनैसर्गिक कृती झाली म्हणून पाऊस अतिवृष्टी झाली हो निश्चिंत. ही म्हणजे विश्वासघात करून या लोकांनी जे सरकार स्थापन केलं आहे त्याचा हा परिणाम आहे. हे जे पाऊस या लागलेत, शेतकरी अडचणीत यायला आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या की देशामध्ये काल परवा असं सांगितलं आहे की भूगोळीमध्ये जगामध्ये बांगलादेश, पाकिस्तान आणि नेपाळ यांच्यापेक्षासुद्धा भारताचा वरचा क्रमांक गेला आहे. ही आपली प्रगती जी आहे तर ही आता लोकांना कळायला लागली. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.